नमस्कार, माझे नाव सौ साक्षी साईदास बारगोडे। माझे नाव सौ साक्षी साईदास बारगोडे। मी जय अंबे स्वयंसहायता समूहाचे सदस्य आहे। माझा गट मंगळमूर्ती ग्राम संघाला जोडलेला आहे। प्रभात संघाचे नाव एकता आहे। मी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत उद्योग सखी म्हणून कार्यरत आहे। एसआर पद्धतीने भात लागवड करणार आहोत। प्रथम आधी एका बादलीमध्ये पाणी घेतले, त्याच्यामध्ये मीठ टाकले। मीठ आणि पाणी ते द्रवण ढवळत राहिले। त्यानंतर बटाटा टाकला। तो जोपर्यंत बटाटा वरती तरंगल्यानंतर तो साईडला काढून ठेवला। त्याच्यामध्ये आम्ही कोमल जातीचे बियाणे निवडले, ते त्याच्यामध्ये ओतले। त्यानंतर ते जे पोलकट असते ती बाजूला काढली वरती तरंगणारी, आणि जे खाली बियाणे बसले ते आम्ही एका भाताचे बियाणे काढले बादलीतून आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून नंतर गोणपाटामध्ये गुंडाळून ठेवले। आधी वाफा तयार केला। 15 ते 20 दिवसांनी लागवडीसाठी रोप तयार केले। त्याच्यानंतर चिकळणी करून रोप लावणीसाठी लावले 25 ते 20 सेंटीमीटर। अशा पद्धतीने एसआर लागवड पद्धत केली। पद्धतीत भात लागवड करण्यासाठी आम्हाला तालुका अभियान कक्षाकडून सहकार्य मिळतं, आणि की आमचे प्रभात संघातून पण कोतवडे प्रभात संघातून पण आम्हाला सहकार्य मिळतं, आणि आमच्या मोरे सर, आमचे शिशी मोरे सर यांच्याकडून पण आम्हाला उत्तम प्रकारे सहकार्य मिळतं। आमच्या कोकणामध्ये येऊन आमचे एसआर पद्धतीची भात लागवड केलेली आहे, त्या प्लॉटमध्ये तुम्ही अवश्य येऊन भेट द्या। आमच्या या यूट्यूब चॅनलला
लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा, नक्की करा.